श्री समर्थ, जै जै समर्थ, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार प्रिय स्वामी भक्तानो जर तुम्ही चुकूनही ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा चमत्कारिक मंत्र तर तुमच्या आयुष्यात पैशांचा पाऊस पडेल लगेच इतकी संपत्ती आणि पैसा येऊ लागेल की तुम्ही श्रीमंत व्हाल इतकी संपत्ती येऊ लागेल की तुम्ही कधीच आयुष्यात पाहिली नसेल प्रियस्वामी भक्तानो हा मंत्र ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही धनाची कमतरता भासणार नाही तुम्ही कधीही कोणाला सांगणार नाही की मी एवढी पूजा जप आणि तपश्चर्या केली पण फळ मिळाले नाही तर समजून घ्या की आज तुम्हाला या या सर्वांचे मंत्राने मिळणार आहे हा मंत्र ऐकल्यानंतर तुम्ही कधीही कोणतीही तक्रार करणार नाही कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा मंत्र ऐकल्याने तुमच्या जीवनातील दारिद्र्यता कायमची दूर होणार आहे तुमच्या आयुष्यात इतका पैसा येईल की तो पिढ्यान पिढ्या पीड़े तुमच्यासोबत राहील या मंत्राचा आवाज तुमच्या कानावर पडताच तुमच्यासोबत तुमच्या सात पिढ्या घर बसून हात राहतील त्यांना काहीही परिश्रम करण्याची गरज लागणार नाही तुमच्यासाठी संपत्तीचे दरवाजे कायमचे उघडले जातील आणि जर तुम्ही चुकूनही हा मंत्र पूर्णपणे ऐकलात तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही आर्थिक समस्या येणार नाहीत प्रिय स्वामी निर्णय तुमच्या हातात आहे तुम्हाला ताबडतोब थोडे पैसे हवे आहेत की तुम्हाला आयुष्यभर खूप पैसा कोणत्या ना कोणत्या कौन्ते मार्गाने तुमच्याकडे येत राहावा असे वाटत असेल तर तुम्हाला हा मंत्र पूर्णपणे ऐकावा लागेल चला तर मग विलंब न करता अपार संपत्ती मिळवण्यासाठी ब्रम्भांडनायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या मंत्राचे पठण सुरू करूया

ॐ श्री श्रीरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री कुरुतत्तात्रय श्रीय स्वामी समर्थाय श्रीय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री कुरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुत्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री कुरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीय स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीरुय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री कुरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री कुरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री कुरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री कुरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुत्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री कुरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री कुरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीय स्वामी समर्थाय श्रीय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री कुरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री कुरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री कुरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः

ॐ श्री श्रीरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री कुरुतत्तात्रय

ॐ श्री श्रीरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री कुरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीय स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री कुरुतत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः